नमस्कार, मी रोहित तांबे. कोकण नावच्या विशेष बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. जानवली नदीपात्रात मंगळवारी उडी घेतलेल्या स्वप्नालीचा मृतदेह आढळून आला. 4 दिवसांच्या अथक मोहिमेनंतर कलमठ गावडेवाडी येथे हा मृतदेह शनिवारी सायंकाळी आढळून आला. हा मृतदेह सडलेल्या स्थितीत होता. स्वप्नालीच्या नातेवाईकांनी मृतदेह स्वप्नालीचाच असल्याची पुष्टी दिली आहे. मालवणमधल्या पारंपरिक मच्छीमारांच्या सहाय्याने मृतदेह शोधण्यात कणकवली पोलिसांना यश आले आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी परेश कांबळी यांनी घेतलेला हा आढावा. मुंबई गोवा महामार्गावरील जानवली पुलावरून एका मुलीने मंगळवारी नदीपात्रात उडी घेतली होती. त्याच दरम्यान जानवली येथील स्वप्नाली जनार्दन पाताडे ही बेपत्ता झाल्याची खबर नातेवाईकांनी कणकवली पोलिसात दिली होती. गेले 4 दिवस प्रशासकीय यंत्रणा त्या उडी घातलेल्या आणि बेपत्ता असलेल्या मुलीच्या शोधासाठी अथक प्रयत्नात होती. अखेर कलमठ गावडेवाडी येथील नदीपात्रात शनिवारी सापडलेला मृतदेह हा स्वप्नालीचाच असल्याचा नातेवाईकांनी दुजोरा दिला. स्वप्नाली पाताडे हिने 12वीची परीक्षा उत्तीर्ण होऊन पुढील शिक्षणासाठी रिगल कॉलेज जानवली येथे प्रवेश घेतला होता. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार स्वप्नाली ही काही प्रमाणात मतिमंद होती. मंगळवारी सायंकाळी स्वप्नाली हिने जानवली नदीच्या पुरात स्वतःला झोकून दिले होते. नदीच्या पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने उडी मारलेल्या स्वप्नालीचा शोध घेताना प्रशासकीय यंत्रणांना अडथळा निर्माण झाला होता. गेले 4 दिवस प्रशासकीय यंत्रणा आणि स्वप्नालीच्या नातेवाईकांनी स्वप्नालीची शोध मोहीम सुरूच ठेवली होती. 4 दिवस झालं, पाऊस खूप होता, त्याच्यामुळे नदीपात्रात शोध घेतला असता कुठेही मिळेल नाही. पाण्याचा प्रवाह खूप जास्त होता. आज पाऊस कमी असल्यामुळे पुन्हा शोधकार्य हाती घेतलेलं आहे. येथील भोरपी समाज यांच्यातले अंतू भोरपी वगैरे आणि त्यांचे सहकारी यांनी यांच्याबरोबर आम्ही साधारणतः 1:30 वाजण्याच्या सुमारास जानवली नदीपात्रात शोध सुरू केलेला आहे. आणि गावडेवाडी कलमट या ठिकाणी म्हणजे घटनास्थळापासून साधारणतः 1 किलोमीटरच्या आसपास दरम्यान ही गावडे मिळून आलेली आहे. अखेर शनिवारी कणकवली पोलिसांनी मालवण येथील पारंपरिक मच्छीमार आणि काही स्थानिक मच्छीमारांच्या सहाय्याने ही शोध मोहीम पुन्हा सुरू केली. यात कलमठ गावडेवाडी येथील नदीपात्रात स्वप्नालीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. तो मृतदेह स्वप्नालीचाच असल्याची नातेवाईकांनी खात्री केली आणि प्रशासन तसेच स्वप्नालीच्या नातेवाईकांची प्रतीक्षा अखेर संपली. माझ्या पितळीने 15 तारीखला 4:45 नदीच्या पुलावरून उडी मारून आत्महत्या केली होती. 4 दिवस आम्ही जवळजवळ तळाशील पासून अगदी जानवली पुलापर्यंत आमच्या वाडीतील सर्व लोकांनी आम्ही असं एकमेकांच्या सहकार्याने पूर्णतः शोध मोहीम राबवली. त्या मोहिमेला आज 4 दिवस होत आले आहेत. त्यामध्ये भोरपी समाजाचे लोक यांनी आज या ठिकाणी जानवली पुलाच्या खाली गावडेवाडी येथे ती बॉडी मयत बॉडी शोधून काढली. ती तिचेच असल्याची खात्री मी पटवली आणि ती तिचीच आहे. स्वप्नालीचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे आणण्यात आला असून शवविच्छेदन केल्यानंतर सायंकाळी स्वप्नालीचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. परेश कांबळी, कोकण नाव, कणकवली.